करून बाहेर पडला होता. आणि नंतर मी त्यांना फ्रीजमध्ये स्टोअर करेन. खूप दिवसांनी ब्लॉग बनवते किंवा माझं डेली रुटीन शेअर कर, मोठी प्रोसेस असते ही. दिसताना एक 5-10 मिनिटाचा व्हिडिओ दिसतो की सोडून द्यावं आहे की नाही आवडते कदाचित. नमस्कार, मी भाग्यश्री, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करतो. दिवसाची सुरुवात झाली ती जोरदार पावसाने. आज सकाळीच अतुल देवाची पूजा करून बाहेर पडला होता. जेवण तयार आहे, मटण लिवर आहे, भाकरी भात सर्व काही झालं आहे, किचन क्लीन करून झालेलं आहे. आणि मी सुद्धा तयार झालेली आली आता सावरीला स्कूलमधून आणायला. अजून निघाला 10-15 मिनिट आहेत, तोपर्यंत मी काल आणलेली काही भाजी आहे ती साफ करायची राहिली, ती साफ करायला बसणार. मिरच्या सकाळी साफ करून झालेल्या आहेत, त्या मी अशाच वाऱ्यावर ठेवल्या आहेत म्हणजे त्या कोरड्या होतील. आणि नंतर मी त्यांना फ्रीजमध्ये स्टोअर करेन. त्यानंतर इकडे मला काल 30 रुपये अर्धाने मटार मिळाला होता, ठीकठाक आहे. ॲक्च्युली हा सीझन नाही आहे मटारचा, पण मटार अगदी घरात थोडासाच उरला होता म्हणून घेऊन आले. आता मी तो साफ करायला बसते. आज मी झटपट आणि मस्त तर्रीवाली मटण लिव्हरची एक वेगळी रेसिपी बनवली. मी मटार साफ करते, तोपर्यंत तुम्ही ती रेसिपी बघून या. सर्वप्रथम मी इथे मटण लिव्हर स्वच्छ धुवून ती कुकरच्या भांड्यात थोडंसं मीठ आणि हळद घालून 7-8 शिट्या घेतल्या आहेत. 3 कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत. त्यानंतर ज्या भांड्यात मटण लिव्हर बनवणार आहोत त्या भांड्यात 1 टीस्पून साजूक तूप घातलं आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं की मी मटण चिकनला साजूक तूप वापरते. त्यानंतर 2 काळी मिरी पावडर करून 1 मोठी दालचिनी आणि वेलची घातली. त्याच्यानंतर त्यात कांदा घातला. आता हा कांदा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला तुपावर या फोडणीवरती परतून घ्यायचा आहे. ही काळी मिरी इथे पावडर करून घातली जेणेकरून ती व्यवस्थित वाटली जाईल, तोंडात येणार नाही. कांदा छान बारीक झाला, मऊ झाला आहे. आता तो मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट बनवून घेणार आहे ही अशी. त्यानंतर ज्यात आपण कांदा परतवला होता त्याच्यामध्येच साधारण 3 टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे. आता या तेलामध्ये 2 तमालपत्र सोडायचे. तमालपत्र छान फ्लेवर उतरला तेलात की त्यात आपण जो कांदा बारीक करून घेतला आहे तो घालायचा आहे. आपण कांदा हा कच्चाच वापरला होता. आता या कांद्यामध्ये थोडंसं चवीला मीठ घालायचं आहे. त्यानंतर तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार इथे मसाला वापरा. आता हे मीठ मसाला छानपैकी कांद्यात मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, ती देखील छानपैकी मिक्स करून घेऊया. इथे आपण कांदा कच्चाच वापरलेला, मसाले देखील इथे कच्चे आहेत. आता हे आपण शिजवून घेण्यासाठी 1-2 मिनिटं झाकण देऊन वाफ काढूया. हे बघा, आपला कांदा आणि मसाले मस्त शिजलेत. आता आपण यातली लिव्हर भांड्यात घालायची आहे. पाणी आत्ता घालायचं नाही, पण पाणी आपण ते वापरणार आहोत. आता ही लिव्हर झाकण देऊन पुन्हा 1-5 मिनिटांसाठी आपण वाफ काढायची आहे. लिव्हर आपली ऑलरेडी शिजलेली आहे. 1-5 मिनिटांनंतर आपण जे पाणी ठेवलं होतं लिव्हर उकडलेलं ते सगळं पाणी या भांड्यात ओतायचं आहे. मी पाणी अगदी बेताचं घेतलं होतं, जास्त घेतलं नव्हतं, जेणेकरून ते आपल्याला सगळं वापरता येईल, तो फ्लेवर वाया जाणार नाही. बघा, त्याच्यावर झाकण द्यायचं आणि 15 मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून लिव्हरमध्ये आतमध्ये सगळे मसाले जातील. हे बघा, मस्त अशी तर्री तयार झालेली आहे. कांदा अजिबात कुठे दिसत नाही आहे. अतिशय मस्त झाली होता. मी पहिल्यांदा केलं होतं अशा पद्धतीची मटण लिव्हर. खरं तर एकत्र शिजवते बराच वेळा, पण आज म्हटलं आज थोडंसं वेगळं बनवू आणि वेळ देखील वाचवू. चला, आता मी निघते सावरीला स्कूलमधनं आणण्यासाठी. आणि आम्ही दोघी आलो देखील स्कूलमधनं. सावरीचं एक आहे, स्कूलमधनं आली की तिचं टिफिन बॉटल सगळं काढून ठेवते, तिचं युनिफॉर्म चेंज करून व्यवस्थित हँगरला लावते, फ्रेश होते. तिच्या पाठी लागावं लागत नाही की बाई असं कर तसं कर, सगळं तिचं व्यवस्थित आवरते ती. त्यानंतर आता मी तिला जेवायला वाढायची तयारी करते.
जसं की आधी सांगितलं की मटन लिव्हर बनवले, तांदळाची भाकरी आहे, भात आहे, सगळं तयार आहे. सावरीसाठी ताट भरलंय, तांदळाची भाकरी, मटन लिव्हर. सावरीला खरंच चिकन लिव्हर आवडते, मटन लिव्हर फारशी आवडत नाही, पण आता पर्याय नाही, जे आहे ते खायलाच पाहिजे ना सावरी, हो की नाही? हो. खरं तर आज मी खूप दिवसांनी ब्लॉग बनवते किंवा माझं डेली रुटीन शेअर करते. या आधी 5-6 वेळा मी माझं रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. खरं तर खूप कठीण जातं रुटीन शेअर करणंच नाही म्हणा, मी जे तुमच्यासमोर व्हिडिओ सादर करते, 5-10 मिनिटाचा व्हिडिओ तयार होतो, तुमच्यासमोर येतो, पण तो तयार करण्यामागे खूप मोठी मेहनत असते. जे डेली ब्लॉगिंग करतात, डेली रेसिपी शेअर करतात, त्यांना माहिती असेल, खरंच त्यांना हॅट्स ऑफ. खूप कष्ट असतात, रोजचं रुटीन, रोजचं सगळं कामं सांभाळून ते व्हिडिओ बनवतात, व्हिडिओ एडिट करतात, खूप मोठी प्रोसेस असते ही. दिसताना एक 5-10 मिनिटाचा व्हिडिओ दिसतो, पण सॉरी मागे तुम्हाला बॅकग्राऊंडला पावसाचा आवाज येतोय, त्याला काही करू शकत नाही मी. व्हिडिओ बनवल्यानंतर, म्हणजे व्हिडिओ बनवताना सुद्धा प्रत्येक अँगलनी शूट करतात ती लोक, त्यानंतर एडिट करतात, मी सुद्धा तसंच करते. अर्थात मी काही प्रोफेशनल नाही, प्रयत्न करते की छान व्हिडिओ तुमच्यासमोर यावा, पण जर त्याला खूप कमी व्ह्यूज येत असतील मग असं वाटतं कधी कधी की सोडून द्यावं आहे, की नाही आवडत आहे कदाचित लोकांना आपण तयार केलेले व्हिडिओ किंवा आपण बनवतोय ते. पण माझ्या आजूबाजूला, माझ्या घरात, माझ्या आसपास काही अशी माणसं आहेत की जी दरवेळेला मला ॲप्रिशिएट करतात, मला दरवेळेला प्रोत्साहन देतात की नाही ठीक आहे, जे काय 100-150 माणसं बघतायत व्हिडिओ, तू त्यांच्यासाठी व्हिडिओ बनव, ते तुला ॲप्रिशिएट करतात, दरवेळेला छान छान कमेंट करतात. जे नेहमी बघणारे आहेत व्हिडिओ, ते मला लिटरली बराचसा भेटत म्हणतात की तुझा हा व्हिडिओ खूप छान होता, तुझा तो व्हिडिओ खूप छान. अशा वेळेला ना उत्साह येतो की नाही आता आणखीन आपण छान छान करूया. मग असं वाटतं नाही ठीक आहे, जे 100 लोक बघतायत ना आपण त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवायचे. माझा नवरा देखील हेच म्हणतो, जे लोक बघतायत तू त्यांच्यासाठी व्हिडिओ, त्यांच्यासाठी व्हिडिओ बनव, आणि त्याच्यापेक्षाही जास्त म्हणजे तुला ह्यातून आनंद मिळतोय तर मग तू नक्की व्हिडिओ बनव. आणि मला खरंच खूप छान वाटतं दरवेळेला माझ्या छान छान रेसिपी, मी स्वतःचंच कौतुक करते असं म्हणू नका, पण लिटरली साध्या सोप्या रेसिपी असतात, फार काही वेगळं नसतं, तामझाम नसतो, अगदी आपल्या घरात सहज अवेलेबल होतील अशा मी साहित्यातून रेसिपीज बनवत असते आणि त्या तुमच्यासमोर आणत असते. आज मला तुम्हा सगळ्यांना थँक्यू बोलायचं आहे की तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघतात, लाईक करतात, खूप छान छान कमेंट्स करतात, ज्याने मला प्रोत्साहन मिळतो. असेच व्हिडिओ बघत राहा, कमेंट करत राहा आणि लाईक करत राहा, म्हणजे मी छान छान व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेन.